नमस्कार, मस्त मालवणी किचनमध्ये तुमचं सर्वांचं आज स्वागत आहे। तर आज आपण साध्या आणि एकदम सोप्या पद्धतीमध्ये भेंडीची भाजी बनवणार आहे। ही भेंडीची भाजी बनवणं खूपच सोपं आहे। आपल्याला एकदम झटपट भाजी आणि ती पण चिकट होत नाही, एकदम सुट्टी भाजी आपण बनवणार आहे। मस्त मालवणी किचनमध्ये तुमचं सर्वांचं आज स्वागत आहे। तर आज आपण इथे भेंडीची भाजी बनवणार आहे, ती पण साध्या आणि सोप्या पद्धतीमध्ये। तर मी इथे ही बघा अर्धा किलो भेंडी घेतली आणि त्याला स्वच्छ धुवून असं कापून घेतले आणि कापताना मी असे मोठेच तुकडे ठेवले आणि त्या भेंडीला मी पुसून पण घेतले। मी इथे हे मोठे तुकडे का ठेवले आहेत कारण की आपण बारीक तुकडे केले तर आपली भेंडी चिकट बनते म्हणून। तर आता इथे बघा मी एक कढई घेतली आहे आणि त्यामध्ये मी आता हे 4 चमचे तेल टाकणार आहे। भेंडीसाठी आपल्याला जरा तेलाचा वापर जास्तच करावा लागतो। तर मी इथे अर्धा चमचा जिरं टाकते। तर मी इथे लसूणचा वापर करणार आहे। तर हे बघा मी लसूणचे 4 पाकळ्या इथे असं बारीक कापून घेतले आणि इथे मी हे बघा 4 हिरव्या मिरच्या घेतल्या त्याने मी असं उभं कापून घेतलंय कारण की ते आपण भेंडीच्या भाजीमध्ये सहज काढता यायला पाहिजे साईडला म्हणून। तर आता आपण याला व्यवस्थित फ्राय करून घेऊया आणि मी आता त्यामध्ये एक बारीक चिरलेला कांदा टाकणार आहे आणि त्याला पण आता आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया। आता मी त्यात 1 चमचा धना पावडर टाकणार आहे, पाव चमचा हळद, मी ते 1 चमचा आमचूर पावडर टाकणार आहे। तुमच्याकडे अगर लिंबू असेल तर तुम्ही लिंबू पण टाकू शकता आणि आता त्यामध्ये मी थोडीशी कसुरी मेथी पण टाकते, तुमच्याकडे असेल तर तुम्ही टाकू शकता। आणि आता आपण त्याला व्यवस्थित परतून घ्यायचं आहे। आता मी त्यामध्ये एक टोमॅटो टाकणार आहे छोटा, त्याला मी बारीक कापून घेतलं होतं आणि आता ह्याला पण मी आता व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे। आपल्याला इथे गॅसचा फ्लेम स्लोच ठेवायचा आहे। आता मी त्यामध्ये पाव चमचा लाल मिरची पावडर टाकणार आहे आणि पाव चमचा जिरा पावडर, पण त्याला पण व्यवस्थित मिक्स करून घेऊया। ही भाजी बनवणं खूपच सोपं आहे आणि मी तुम्हाला एकदम सोप्या पद्धतीत सांगितले आहे। तर त्यामध्ये मी आपण जी भेंडी कापून घेतली होती ती टाकणार आहे। आता मी त्याला व्यवस्थित परतून घेते बघा। आता मी असंच बारीक गॅसवरती हळूहळू परतत राहणार आहे। ही बघा आपली भाजी तयार होते, बघू शकता। आपल्याला स्लो गॅसवरतीच भाजी करायची आहे, मी तुम्हाला दाखवते। बघा आपली भाजी जरा पण चिकट नाही झाली आहे कारण आपण भेंडी इथे धुवून आणि पुसून घेतली होती, म्हणून आपली भाजी जरा पण चिकट नाही झाली आहे। आणि या भाजीला आपण डायरेक्ट बनवली होती, त्याला भाजून पण घेतली नव्हती। आता मी या भाजीमध्ये मीठ टाकणार आहे। आपण मिठाचा वापर पहिला नाही करायचा कारण की आपली भाजी आळते म्हणून। तर आता इथे आपण चवीनुसार मीठ टाकणार आहे। आता आपण मिठाला पण व्यवस्थित मिक्स करून घेऊया। ही पटकन अशी होणारी साध्या सोप्या पद्धतीमध्ये भाजी आहे। आता या भाजीची अजून चव वाढवण्यासाठी मी त्यामध्ये 1 चमचा हा मॅगी मसाला टाकणार आहे। हा तुम्हाला किराणा मालाच्या दुकानामध्ये मिळू शकतो। आता त्याला पण आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि ही भाजी तुम्ही पराठ्याबरोबर किंवा चपातीबरोबर खाऊ शकता। आपली एकदम साध्या सोप्या पद्धतीमध्ये भेंडीची भाजी तयार आहे।